राम राम मंडळी, गावरान वैद्य या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, इंग्रजी नूतन वर्षाच्या सगळ्यांले मनापासून शुभेच्छा. सगळ्यांले नवीन वर्ष आनंदाचं भरभराटीचं जाओ. आणि नवीन वर्षाच्या या शुभ दिवसावर मी घेऊन आलो तुमच्यासाठी औषधी वनस्पती मालकांगुनीच्या झाडाची ओळख आणि याचे मस्त आयुर्वेदिक फायदे. तर मित्रांनो, तुम्हाला जी औषधी वनस्पती समोर दिसून राहिली, या औषधी वनस्पतीले संस्कृतमध्ये ज्योतिषमती म्हणतात, हिंदीत मालकांगनी म्हणतात, मराठीतून या औषधी वनस्पतीले मालकांगुनी म्हणतात. तर मित्रांनो, बंगालीत या औषधी वनस्पतीले लठफटकी आणि गुजरातीत मालकांगनीच म्हणतात. इंग्रजीमध्ये या औषधी वनस्पतीले टॉप ट्री म्हणतात. मित्रांनो, मालकांगुनी ही औषधी वनस्पती उष्ण प्रकृतीची आहे. मंडळी, या औषधी वनस्पतीले पिवळे ऑरेंज कलरचे फळं लागतात आणि या फळाच्या बियापासून मालकांगनी नावाचे तेल आपल्याला आयुर्वेदिक स्टोअरवर भेटत असते. मित्रांनो, मालकांगनी ही औषधी वनस्पती श्वास दम्यावर, लक्यावर अत्यंत तीव्र बुद्धिवर्धक आहे. तसंच मित्रांनो, ही औषधी वनस्पती नपुंसकता दूर करते, लकव्याले दूर करते. गांजाचा अफीमचा नशा सोडवते. मित्रांनो, एक एक करून याचा फायदा सांगतो. तुम्हाला जर श्वास दमाचा तपलीक असेल तर श्वास दमा दूर करण्यासाठी मालकांगनीचे बी आणि लहान विलायचीचे बी समप्रमाणात घ्या. याचं चूर्ण करा आणि अर्धा अर्धा चम्मच चूर्ण सोदासोबत तुम्ही सकाळ संध्याकाळ घ्या. काही दिवसाचे उपायाने मित्रांनो, तुम्हाला श्वासाले दम्याले भरपूर आराम पडेल. तसंच मित्रांनो, ही औषधी वनस्पती डोळ्याची तेजी वाढवते. डोळ्यानं जर अंधक दिसत असेल तर मित्रांनो, मालकांगनीचे तेल आहे की नाही, तेलाची तळपायाले मालिश करा सकाळी संध्याकाळी. तुमच्या डोळ्याची दृष्टी वाढीन, अंधकपणा डोळ्याचा दूर होईल. तसंच नपुंसकता असेल तर नपुंसकतेसाठी मालकांगनीचे 2 ग्रॅम बी दुधाची खीर करून त्याच्यात टाकून ते दूध सकाळ संध्याकाळ तुम्ही घ्या. मित्रांनो, नपुंसकता तर दूर होईल. तसंच मित्रांनो, येणं स्टॅमिना भरपूर वाढीन आणि वीर्यात शुक्रजंतू भरपूर वाढतील. मित्रांनो, लकव्यावर जेले लकवा असीन, मानसिक रोग असीन, जेले विसरभोळेपणाची सवय असीन, वाचलेलं लिहिलं ध्यानात राहत नसीन, तर अशा लोकांना काय करा मित्रांनो, मालकांगनीचे बी आहे की नाही, मालकांगनीचे बी गाईच्या तुपात भाजून घ्यायचे आणि खडी साखरेसोबत याचं चूर्ण करून हे चूर्ण दुधासोबत सकाळ संध्याकाळ 2-2 ग्रॅम घ्या. मित्रांनो, लकवा दूर होईल, विसरभोळेपणा, मानसिक रोग, टेन्शन सगळं दूर होईल. तसंच मित्रांनो, जेले लकवा आहे, पॅरेलिसचा झटका येईल असेल आणि पॅरेलिसानं अर्धांगवायूनं अर्धा अंग जर गेलं असेल तर अशा लोकांनं याची विशेष करून तुपात तर याचे बी भाजून सकाळ संध्याकाळ 2-2 ग्रॅम चूर्ण तुम्ही घ्याच. पण याचं तेल भेटते, हे मालकांगनीच्या तेलाची तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ लकव्याच्या रोग्याले मालिश करा आणि 8 दिवसात मित्रांनो लकव्याच्या रोग्याले पा किती फरक पडते. मित्रांनो, लकव्याले भरपूर आराम पडीन, पोट साफ ठेवायचं. आणि तुम्हाला जर समजा मला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा बा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरही जणांना पाठवा. धन्यवाद.